India's leading institute for medical engineering and foundation preparation is now in Vasco, Ponda and Mapsa. Fulfill your dreams of becoming a doctor or engineer with Akash Byju's. Enroll for instant admission cum scholarship test. Admissions open. मुंबई गुवाहाटी ते गोयची वारी करीत एकनाथ शिंदेन बंडखोर सेनापती ते मुख्यमंत्रीपद गाठले। महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यांक शॉक दिवपी गुगली देवेंद्र फडणवीसान घाली। बाळासाहेब ठाकरेचो शिवसैनिक मराठा एकनाथ शिंदे महाराष्ट्राचो मुख्यमंत्री। महाराष्ट्रात बीजेपी सेनेचे पक्के हिंदुत्ववादी सरकार आणि श्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील। आणि मला अतिशय आनंद आहे की पुन्हा एकदा हिंदुत्ववादी विचारांचं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मांडलेलं हिंदुत्व भारतीय जनता पार्टी सातत्याने जे हिंदुत्व आणि राष्ट्रीयत्व मांडताय। 5 वर्षाच्या आमच्या कार्यकाळामध्ये ज्या वेगाने महाराष्ट्राचा विकास झाला तो वेग गेल्या 2.5 वर्षात पूर्णपणे संपलेला आहे। आणि मला विश्वास आहे की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री पद तेही घेऊ शकले असते संख्याबळानुसार, परंतु त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून बाळासाहेबांच्या शिवसैनिकाला या ठिकाणी पाठिंबा दिला। त्याबद्दल मी त्यांना सांजे एकनाथ शिंदेन मुख्यमंत्री पदाचो सोपूत घेतलो। फडणवीस सरकारात ना म्हणून सांगितले, मात बीजेपी अध्यक्ष JP नड्डाच्या निर्देशाचेर फडणवीस उपमुख्यमंत्री झालो। घरमंत्री अमित शाह तसे ट्वीट केले। भारतीय जनता पार्टी की केंद्रीय टीम ने इस बात को तय किया है कि देवेंद्र जी को सरकार में आना चाहिए और सरकार में पदभार संभालना चाहिए। मंत्रिमंडळाचो विस्तार खंय रोखडोच। ब्युरो रिपोर्ट प्रुडंट।